देगाव इथल्या देशमुख वस्ती इथल्या पालिका शाळेत घेण्यात आलेल्या किल्ला बांधणी स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. देगाव देशमुख वस्ती येथील कैलासवासी गंगाराम देशमुख महानगरपालिका प्राथमिक शाळेच्या वतीनं दिवाळी सणाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी किल्ले बांधणी स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ मोठ्या थाटात पार पडला. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जीवनसाथी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका तथा अध्यक्षा सुनंदा सुभाष भटकर यांच्या हस्ते पार पडला. प्रारंभी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन देशमुख, चंद्रकांत देशमुख, राधाबाई शिंदे, सागर भटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक राहुल पाटील यांनी प्रास्ताविक केलं. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून मोठा प्रतिसाद दिला. यावेळी सुनंदा भटकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या किल्ला बांधणी स्पर्धेत आकाश होळकर आणि तुषार नीळ प्रथम क्रमांक, रोहन खरात द्वितीय क्रमांक, सिद्धी देशमुख तृतीय क्रमांक यांनी यश प्राप्त केलं. तर समृद्धी शिंदे, पार्थ धुरपडे, रेहान शेख यांनी ते जनार्थ बक्षिसं पटकावली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संतोष सुतार यांनी केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर वृंद तसंच विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. भाग येतात त्यातले 15-20 मुलांनी भाग घेतला होता. त्या सर्वांचा आम्ही परीक्षक आणले होते, म्हणजे जे गडकिल्ले ट्रेकिंग करतात असे आमचे स्वप्नील चाबुकसार सर. परत आमच्या शालेय महानगरपालिकेचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री नागेश गोसावी सर आणि सोसायटीचे चेअरमन, आमच्या शिक्षक सोसायटीचे चेअरमन अमोल भोसले सर, या सर्वांना बोलवून परीक्षक म्हणून त्यांना बोलवलं होतं. कारण शिक्षक म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना सूचना दिली, आम्हीच त्यांचे नंबर काढणं हे योग्य दिसत नाही. आणि मुळात ज्याला त्यातलं माहिती आहे असे जाणकार तीन शिक्षक आम्ही बोलवून त्या सगळ्या वस्तीमध्ये त्या दिवशी आम्ही फिरलो. आणि त्या दिवशी त्यांनी जे सांगितलं त्याच्यानुसार मग विद्यार्थ्यांची आम्ही नंबर वगैरे काढली. मग त्यात तीन नंबर असे आपण नंबर घेतलेले, उरलेले तीन उत्तेजनार्थ आहेत आणि बाकीचे मग सगळ्यांना पार्टिसिपंट म्हणून आपण एक एक छोटासा पेन द्यायचं ठरलेलं.